हे नितेश गावातले भुरगे हे बाणार म्हस पडलेली त्या भुरग्यांच्या नावानं जमून हे फायर ब्रिगेडकडे फोन करून यांच्यानी बाबड्यांनी पळून 2 दीस म्हस कशीच पडली असा आणि ते पडलेले थंय घाण वाटे घातली असली वाटे घाण झाली ह्या भुरग्याने आणि आमचा रिपोर्टर येयलो आणि त्या रिपोर्टर भुरग्याने येऊन ती म्हस काढली नितेश आणि गोविंद आणि रोहन ह्या भुरग्यांनी खूप हेल्प केलो आणि म्हशी काढली ती घाण घेऊन जातले वाटे आणि सगळ्या ती म्हशीची वाढ लागली असली आणि काय काय जातले असले म्हशी आणि घाण पटले असले कोणच येऊचे नसले पारशाचे भुरगे हे हा बरेच समजीक भुरगे असतात बरेच समज घालून ह्या भुरगे म्हशी काढून एक जनावराक काढून आज बरे करून दाखयले आसा आणि उपकार त्या भुरग्यांचे म्हाका दिसता आता आणि ते अभिमान दिता आमकां आयज 9 तारीख मेच्या 15-20 कॉल येयल्ले गाय पडल्या म्हणून गटारांत ते आमी पारशा पंचायती कडेन मदलो वाडो पंचार पावल्या उपरांत ते आमकां कळ्ळें की गटार न्ही ते दलदल आसलो आमी रोप आनी लोकल पीपल असले त्यांच्या सहायतान आमचे टीम क्रू अलॉंग ड्रायव्हर ऑपरेटर रामदास परब श्याम वरांदेकर विकास चव्हाण शेखर मयेकर आणि माय सेल्फ श्रीराम शेडगांवकर लिडिंग फायर फायटर आम्ही ती सुखरूपपणे वयर काढली.